उद्या म्हणजेच 8 डिसेंबर रोजी गुजरात विधानसभा निवडणुकीचे निकाल लागणार आहेत। या निकालांवर संपूर्ण देशाची नजर लागून राहिली आहे। गुजरात विधानसभा निवडणुकीचे मतदान पूर्ण झाल्यानंतर आता सर्वांना निकालाची प्रतीक्षा आहे। 182 सदस्यीय विधानसभेत काही जागा अशा आहेत जिथे निकराची लढत पाहायला मिळते। यामध्ये क्रिकेटर रवींद्र जडेजाची पत्नी शिवाबा जडेजा ते सर्वात तरुण उमेदवार हार्दिक पटेल आणि आपचे हेवीवेट गोपाल इटालिया यांच्या जागांचा समावेश आहे। विधानसभा निवडणुकीच्या सर्व एक्झिट पोलने पुन्हा एकदा भाजपाला दणदणीत विजयाची शक्यता वर्तवली आहे। 182 सदस्यीय विधानसभेत भाजप विक्रमी विजयाकडे वाटचाल करेल अशी अपेक्षा आहे। भाजपाला 125 पेक्षा जास्त जागा मिळू शकतात असं सांगण्यात येत आहे। गुजरात विधानसभा निवडणुकीच्या मतदानाचा दुसरा टप्पा सोमवारी पार पडल्यानंतर वेगवेगळ्या संस्थांच्या मतदानानंतर सर्वेक्षणातील अंदाज जाहीर करण्यात आले आहेत आणि त्यानुसार गुजरातमध्ये भाजपाला 182 जागांपैकी 117 ते 151 जागा आणि काँग्रेससह त्यांच्या मित्र पक्षाला 16 ते 51 जागा मिळतील असा अंदाज आहे। आक्रमक प्रचाराद्वारे मोठी हवा निर्माण केलेल्या आपला मात्र 3 ते 13 जागांवर समाधान मानावं लागेल असं अंदाज आहे। बहुमतासाठी 92 जागा जिंकणं आवश्यक आहे। आपच्या पदरी गुजरातमध्ये निराशाच पडणार असली तरी दिल्ली महापालिकेत आपला स्पष्ट बहुमत मिळेल आणि भाजपाची 15 वर्षाची सत्ता संपुष्टात येईल असा अंदाज 3 मतदानोत्तर चाचण्यांनी वर्तवलाय। आता जाणून घेऊया नेमकं काय या जागांचे एक्झिट पोल आहेत। तर पहिलं विरमगाम आहे जिथे 2017 पूर्वी पाटीदार आंदोलनाद्वारे गुजरातच्या राजकारणात भूकंप आणणारे हार्दिक पटेल अहमदाबाद जिल्ह्यातील विरगाम मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार आहेत। पाटीदार आंदोलनानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यांना कार्याध्यक्ष बनवण्यात आलं होतं। त्यानंतर त्यांनी जून 2022 मध्ये भाजपामध्ये प्रवेश केला आणि या जागेवर हार्दिक पटेल हे काँग्रेसचे आमदार लखाभाई भारवाड यांच्या विरोधात निवडणूक लढवत आहेत। एक्झिट पोलमध्ये हार्दिक पुढे आहेत आणि ही जागा भाजप काँग्रेसच्या हातून हिसकावून घेत असल्याचं चित्र दिसत आहे। तर दुसरा म्हणजे जामनगर उत्तर। रिवाबा जडेजा ही टीम इंडियातील स्टार क्रिकेटर रवींद्र जडेजा यांची पत्नी आहे। जामनगर उत्तर मतदारसंघातून त्या भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवत आहेत आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत रिवाबा यांनी भाजपामध्ये प्रवेश केला होता आणि एक्झिट पोलमध्ये रिवाबा जडेजा विजयी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे। काँग्रेसचे उमेदवार बिपेंद्र सिंग जडेजा आणि आपचे उमेदवार करनसन भाई करमूर हे सध्या रिंगणात आहेत। तिसरं म्हणजे कातरगाम सुरत शहरातली ही जागा आहे आणि या जागेवरून आम आदमी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष गोपाल इटालिया रिंगणात आहेत। एक्झिट पोलमध्ये इटालिया पुढे राहण्याची अपेक्षा आहे आणि इथं भाजपाचे उमेदवार आहेत ते विद्यमान आमदार विनू मोराडिया आणि काँग्रेसचे कल्पेश वारिया यांच्याशी इटालियनची लढत आहे। त्यानंतर चौथं म्हणजे खंबालिया। इसुदान गढवी हे गुजरातमध्ये आम आदमी पक्षाचे मुख्यमंत्री पदाचा एक चेहरा असं मानलं जातं आणि या जागेवरून ते निवडणूक लढवत आहेत। एक्झिट पोलमध्ये इसुदान गढवी मागे राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय कारण इथे भाजपाचे मुलुबाई बेरा आघाडीवर असण्याची शक्यता आहे। आत्तापर्यंत ही जागा काँग्रेसकडे होती आणि विक्रम मॅडम आमदार होते पण तेही आता मागे आहेत। त्यानंतर पाचवा बडगाम मतदारसंघ आहे। काँग्रेसचे जे कार्याध्यक्ष आणि दलित नेते जिग्नेश मेवानी येथून दुसऱ्यांदा रिंगणात आहेत आणि गेल्या वेळी मेवानी काँग्रेसच्या पाठिंब्यावर विजयी झाले होते। त्यावेळी ते काँग्रेसच्या तिकिटावर लढत होते आणि इथून आता मेवानी पुन्हा विजयी होण्याची शक्यता आहे। मेवानी यांना घेराव घालण्यासाठी भाजपानं माजी आमदार मनीलाल वाघेला यांना उमेदवारी दिली आहे। आता उद्याच नेमका हा विधानसभेचा निवडणुकीचा रिझल्ट हाती येईल आणि गुजरातचं चित्र मात्र स्पष्ट होईल।